नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिरेक्ट मुद्दाच्या आपल्या आजच्या लेक्चरमध्ये आपण भाषावार राज्य पुनर्रचना आयोगांचा अभ्यास करू। एसके धर आयोग, जेव्हीपी समिती आणि राज्य पुनर्रचना आयोग हे घटक आपण लेक्चरमध्ये समजून घेऊ। सर्वप्रथम एसके धर आयोग 1948। एसके धर आयोगाचे अध्यक्ष होते एसके धर। या आयोगाने अशी शिफारस केली की राज्य पुनर्रचनेसाठी प्रशासकीय सोय हा प्रमुख निकष असावा, भाषा किंवा संस्कृती नव्हे। मात्र या आयोगाने आंध्र प्रदेशची निर्मिती भाषिक आधारावर करण्यास अनुकूलता दर्शवली। पुढे आपण जेव्हीपी समिती 1949 बद्दल माहिती बघू। जेव्हीपी समितीमधले सदस्य होते जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टभी सीतारामय्या। या समितीने राज्य पुनर्रचनेसाठी भाषिक आधारास अनुकूलता दर्शवली नाही, त्यामुळे तेलुगू भाषिक प्रदेशामध्ये मोठा असंतोष निर्माण झाला। पोट्टी श्रीरामलू यांचा 52 दिवसाच्या उपोषणानंतर मृत्यू झाला। 1953 मध्ये सरकारने तात्काळ आंध्र प्रदेशच्या निर्मितीची घोषणा केली। आता आपण राज्य पुनर्रचना आयोग तर याबद्दल माहिती समजून घेणार आहे। राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष होते फाजल अली। या आयोगामधले इतर सदस्य पहिले KM पन्नीकर आणि दुसरे हृदयनाथ कुंजरू। या आयोगाच्या शिफारसी पुढील प्रमाणे: भाषिक आधारावर राज्य पुनर्रचना करण्यास या आयोगाने अनुकूलता दर्शवली, मात्र एक राज्य एक भाषा हे तत्व या आयोगाने अस्वीकार केलं। आयोगाने राज्य पुनर्रचनेसाठी 4 प्रमुख घटकांची ओळख केली। पहिलं म्हणजे देशाची एकता व सुरक्षा टिकवणं, दुसरं भाषिक व सांस्कृतिक एकसंघपणा, तिसरं वित्तीय व आर्थिक प्रशासकीय मुद्दे आणि प्रत्येक राज्यातील व देशातील जनतेच्या कल्याणाचं नियोजन। या भाषावार राज्य पुनर्रचना आयोगांबद्दल माहिती बघितल्यानंतर 1956 नंतर झालेल्या राज्यांची निर्मिती आपण बघू। 1960 मध्ये बॉम्बे प्रांताचं विभाजन करून महाराष्ट्र व गुजरातची निर्मिती करण्यात आली। 1963 मध्ये आसामपासून नागालँड हे स्वतंत्र राज्य बनवण्यात आलं। 1966 मध्ये पंजाब प्रांताचं विभाजन करून पंजाब व हरियाणा ही 2 राज्य अस्तित्वामध्ये आली। 1970 मध्ये हिमाचल प्रदेश या केंद्रशासित प्रदेशाला राज्याचा दर्जा मिळाला। 1972 मध्ये मणिपूर, त्रिपुरा आणि मेघालय या राज्यांची निर्मिती झाली। 1975 मध्ये सिक्कीम हे नवीन राज्य अस्तित्वामध्ये आलं। 1986 मध्ये मिझोरम व अरुणाचल प्रदेश या राज्यांची निर्मिती झाली। 1987 मध्ये गोवा हे राज्य अस्तित्वामध्ये आलं। 2000 मध्ये मध्य प्रदेशमधून छत्तीसगड, बिहारमधून झारखंड आणि उत्तर प्रदेशमधून उत्तरांचल या राज्यांची निर्मिती झाली। 2014 मध्ये आंध्र प्रदेशचं विभाजन करून तेलंगणा या राज्याची निर्मिती करण्यात आली आणि 2019 मध्ये जम्मू काश्मीर व लडाख या केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती झाली। आपल्या आजच्या डिरेक्ट मुद्दा या लेक्चरवरती आधारित एक सेल्फ ॲनालिसिस क्वेश्चन खाली दिलेला आहे। प्रश्नामध्ये असं विचारलेलं आहे की खालीलपैकी योग्य विधान किंवा विधाने निवडा। अ विधान आहे जेव्हीपी समितीने राज्य पुनर्रचनेची भाषिक आधाराला अनुकूलता दर्शवली। ब विधान आहे राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष फाजल अली असून इतर सदस्यांमध्ये पट्टभी सीतारामय्या यांचा समावेश होता। या प्रश्नाचा आन्सर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा। आपल्या आजच्या डिरेक्ट मुद्दा या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबू। थँक्यू।